नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एक खूप सुंदर कविता शिकणार आहोत जिचे नाव आहे जीवन गाणे. निसर्गातील प्रत्येक गोष्ट आपल्याला जगण्याचा एक नवा अर्थ शिकवतो. चला तर मग सुरू करूया. पण पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मुलांनो, या सृष्टीचे मंजूळ गाणे जगणे मजला शिकून गेले. झिलमिलणारे चंद्र चांदणे जगणे मजला शिकून गेले. मुलांनो, सृष्टीचे मंजूळ गाणे आणि लुकलुकणारे चांदणे आपल्याला आनंदाने जगणे शिकवतात. भरकटलेल्या जगात नाही संस्कारांची जाण कुणाला, तुळशीवरल्या त्या पणतीचे जळणे मजला शिकवून गेले. जगातील संस्कारांची कमतरता भरून काढण्यासाठी ह्या तुळशीजवळची छोटी पणती स्वतः जळून आपल्याला प्रकाश देते. प्रेम काय ते कुणा न ठावे, नदी सागरात जीव का लावे. स्थिर होऊनी नदीचे पळणे जगणे मजला शिकवून गेले. नदी सागराला भेटण्यासाठी धावते. हे निस्वार्थ प्रेमाचे प्रतीक आहे. बुलंद तरीही असे हौसले पिल्लांसाठी किती सोसले. चिवचिवणाऱ्या चोचीमधले दाणे मजला शिकून गेले. त्यांच्या चोचीतील दाणे आणि त्यांचे हौसले आपल्याला संकटातही उभे राहायला शिकवतात. सागराची अथांगता आणि वृक्षाची स्थितप्रज्ञता दुसऱ्यासाठी घाव सोसणे जगणे मजला शिकून गेले. सागराची विशालता, वृक्षाची स्थिरता गाढ आहे. झाड स्वतः घाव सोसते पण इतरांना सावली देते. तर मुलांनो, या कवितेतून आपण शिकलो की निसर्ग हा आपला सर्वात मोठा गुरु आहे. झाडे, नद्या आणि पक्षी आपल्याला परोपकार आणि जिद्द शिकवतात. तुम्हाला ही कविता कशी वाटली? कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी पाहत रहा. धन्यवाद.